नमस्कार, मी स्वरा परब. स्वराज मालवणी तडका या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आपण बनवणार आहोत झटपट अगदी घरातले जे मोजकं साहित्य आहे ते वापरून मसाले भात, मालवणी स्टाईल मसाले भात बनवणार आहे मी. तर साहित्य बघा. आला लसूण पेस्ट 1 चमचा आहे. हे छोटे 4 कांदे आहेत कट केलेले, 1 बटाटा, 1 कॅप्सिकम, बीन्स हे 1 आहे, 1 वाटी आहे आणि हे 2-3 टोमॅटो आहेत, छोटे छोटे होते म्हणून 3 आहेत. आणि हे 1 वाटी आपले हिरवे वाटाणे रात्रभर भिजवलेले ते आहेत. आणि इथे आहेत तांदूळ. हा बासमती तुकडा तांदूळ आहे, तुमच्याकडे जो आहे तो तुम्ही वापरू शकता. ह्याच्यातले जर हे बीन्स किंवा कॅप्सिकम किंवा बटाटा तुमच्याकडे नसेल आणि फक्त वाटाणे आणि टोमॅटो ह्या 2 साहित्यामध्ये सुद्धा तुमचा हा मसाले भात एकदम छान होणार आहे. तर चला आपण सुरू करूया. आपण हा मसाले भात कुकरमध्ये बनवणार आहोत, त्याच्यामुळे मी कुकर गरम करत ठेवलाय आणि त्याच्यामध्ये 2 चमचे तेल टाकलंय, मोठे 2 चमचे. थोडीशी मोहरी टाकते आणि थोडासा जिरा टाकला तरी चालेल, नाही टाकलं तरी चालेल. थोडेसे धणे टाकलेत. आता त्याच्यामुळे आला लसूण पेस्ट टाकणार आहे. व्यवस्थित मिक्स करूया. आता मी त्याच्यात कांदा टाकला आहे. कांदा थोडा लाल होईपर्यंत परतून घेऊया. गॅस मोठा आहे. कांदा लाल झालेला आहे. आता मी त्याच्यामध्ये पाव चमचा हळद टाकते. 2 चमचे मालवणी मसाला आहे हा आमचा. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही लाल तिखट 2 चमचे आणि 1 चमचा गरम मसाला टाका. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे व्यवस्थित मी मिक्स करून घेतलंय. आता ह्याच्यामध्ये सगळ्या भाज्या टाकूया. पाहू शकता. आता मी हे हिरवे वाटाणे सुद्धा त्याच्यात टाकले आहे. आता आपण त्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्ही पाहू शकता मी हे अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये भिजवलेले तांदूळ टाकूया. ह्याच्यामध्ये 5-6 माणसं आरामात जेवतील एवढं मी बनवते आहे. तुम्ही जर कमी माणसांसाठी बनवत असाल तर सगळ्याची क्वांटिटी थोडी थोडी कमी करा. आता मी हे तांदूळ ह्याच्यात टाकते. मिक्स करून घेऊया व्यवस्थित. आता मी त्याच्यामध्ये पाणी घालते. ज्या वाटीने मी तांदूळ मोजले होते त्याच वाटीने मी पाणी घेतलेलं आहे. 5 वाट्या होत्या म्हणून मी पाणी 10 वाट्या घेतलेले आहेत. थोडं कमी घातलं तरी चालेल, म्हणजे एक वाटी कमी घातली तरी चालेल. मग गॅस कमी करून तुम्ही थोडंसं कमी करून कुकरला झाकण लावून ठेवलं तरी पण तो भात व्यवस्थित शिजून येतो. आता मी त्याच्यात मीठ घालणार आहे. मीठ तुम्ही चवीनुसार घाला. मी इथे 2 चमचे मीठ आणि थोडंसं टाकले. मिक्स करूया व्यवस्थित. हे बघा असं दिसतं. आता मी कुकरचं झाकण लावून घेतलेलं आहे आणि गॅस मिडियम केलेला आहे. आता बघूया ह्याला किती वेळ लागतो 1 शिटी व्हायला. एका शिटीमध्ये आता मी गॅस बंद करते आणि कुकर थंड होण्यासाठी ठेवते. जवळजवळ 15 मिनिटं लागली मला हे 1 शिट्टी व्हायला. तुम्ही पाहू शकता आपला हा मसाले भात आता रेडी झालेला आहे. हे बघा सगळं व्यवस्थित आतमध्ये शिजलेलं आहे. वाटाणे आहेत म्हणून जास्त पाणी घालायची गरज नाही, ते त्या ह्याच्यातच शिजून निघतात. तुम्ही पाहू शकता आपला मसाले भात रेडी आहे. आता मी ह्याच्यावर टाकते थोडीशी कोथिंबीर. तुमच्याकडे जर ओला नारळ असेल तर तुम्ही तोही असा वरून टाकून त्याच्यासोबत
मिक्स करून खाऊ शकता। तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला सांगा ही तुम्हाला कशी वाटली। अगदी थोड्या सामानांमध्ये वाटाणे, बटाटा, टोमॅटो जे तुमच्याकडे अवेलेबल असेल ते टाकून तुम्ही ही रेसिपी बनवू शकता। जर तुमच्याकडे हिरवे वाटाणे नसतील तर तुम्ही छोले चणे किंवा हिरवे चणे, चवळी हेही टाकून अशा प्रकारे मसाले भात बनवू शकता। अगदी खायला टेस्टी। तुम्ही हे करून नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि मला सांगा तुम्हाला ही कशी वाटली। माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे सगळ्यांचे मनापासून आभार। धन्यवाद।